मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण रवा इडलीची रेसिपी बघणार आहे। जर तुमचं डाएट वगैरे चालू असेल तर ही रेसिपी तुम्ही बनवून खाऊ शकता। चला तर मग वेळ न घालवता झटपट अशी रवा इडलीची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर जरा बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। रवा इडली बनवायला गॅसवर कढई ठेवली, त्यात 2 चमचे तेल टाकले, 1 चमचा मोहरी टाकायचे, 1 चमचा जिरं टाकायचे, 1 चमचा चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि हिंग टाकले, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता टाकले आणि हळद पण टाकले, म्हणजे छान असा रंग येईल आपल्या इडलीला। ते टाकून 1 वाटी रवा टाकलाय, मी कच्चाच रवा घेतलाय, तो टाकून मिक्स फक्त करून घ्यायचा आपल्याला, जास्त त्याला भाजायचा वगैरे नाही आहे। थंड करून त्याच्यात 4 चमचे दही आणि पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर आपल्याला। त्यात कोथिंबीर आणि मीठ टाकले आणि अजून अर्धा कप पाणी टाकून मी हे बॅटर सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित, आणि आपल्याला हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा सर्व पाणी असं खेचून घेईल। अर्धा तास झाला आहे। आता याच्यात मी एक इनोचं पॅकेट टाकते, तुमच्याकडे इनो नसेल तर बेकिंग पावडर टाकलात तरी चालेल। ते टाकून त्याच्यावर पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं इनो। इडली पात्राला तेल लावून घेते मी, सर्व इडली पात्रांना तेल लावून घेतले। आता अर्धा काजू ठेवते, म्हणजे छान दिसेल आपली इडल्या, आणि 1 चमचा बॅटर टाकून पाणी पण गॅसवर मी तापायला आधीच ठेवले कुकरमध्ये। आता ह्या सर्व इडल्या आपण त्यात 10 मिनिटावर स्टीम करून घेऊया। 10 मिनिटं झालेत। आता गॅसची फ्लेम बंद करून इडल्या थंड करायला देऊया थोड्या। अशा सर्व इडल्या थंड केल्यावर चमचा थोडा आपल्याला भिजवून घ्यायचा, म्हणजे इडल्या अशा पटकन निघतात, चिटकत नाहीत इडली पात्राला। अशा सर्व इडल्या आपल्या रेडी आहेत। इन्स्टंट अशी रवा इडलीची रेसिपी, अगदी 10 ते 15 मिनिटात होणारी इडलीची रेसिपी आहे। कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा। एकदम सॉफ्ट आणि हलक्या झाल्या आहेत। आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा। चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील।